रत्नागिरीचे आमदार तथा महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेल्या रत्नागिरीचा पर्यटनदृष्ट्या विकास करत असताना एकही हात मागे घेतला नाही। हे रत्नागिरीमध्ये फेरफटका मारत असताना नक्कीच नजरेस पडते। इथली संस्कृती, इतिहास, जीवनशैली अनुभवण्यासाठी व जाणून घेण्यासाठी अनेक पर्यटक रत्नागिरीला भेट देतात। स्थानिक खाद्य संस्कृती, पारंपरिक कला, लोकजीवन, निसर्ग यांसारख्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी रत्नागिरीच्या पर्यटनाचा अविभाज्य भाग आहे। पर्यटनाचा विकास सामाजिक व आर्थिक विकासालाही चालना देतो। म्हणूनच श्री क्षेत्र गणपतीपुळे विकास आराखडा, किल्ले रत्नदुर्ग येथील शिवसृष्टी, महाराष्ट्रातील सर्वाधिक उंचीचा छत्रपती संभाजी महाराज पुतळा, 29 फुटी श्री विठ्ठल मूर्ती, लोकमान्य टिळक जन्मस्थान नूतनीकरण, ध्यान केंद्र, आरेवारे येथील झिपलाईन, गणपतीपुळे, मालगुंड, नेवरे येथील वॉटर स्पोर्ट्स, तारांगण व सायन्स सिटी, 3D मल्टीमीडिया शो सारखे वैशिष्ट्यपूर्ण प्रकल्प उदय सामंत यांच्या पुढाकाराने पूर्णत्वाला जात आहे। धार्मिक, सामाजिक व ऐतिहासिक पर्यटन विकासाच्या माध्यमातून भविष्यातील विकासाच्या वाटा व स्वयंरोजगाराच्या संधी फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही। रत्नागिरीची नवी ओळख निर्माण करण्यात उदय सामंत यांचा सिंहाचा वाटा आहे। मारुती मंदिर सर्कल येथील शिवसृष्टी, छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, लोकमान्य टिळक यांच्या जन्मस्थानाचा मूळ ढाचा न बदलता सुशोभीकरण करणे, संवाद कट्टा, वस्तू संग्रहालय, सभागृह यांची उभारणी पूर्ण करून लोकार्पण करण्यात आले आहे। किल्ले रत्नदुर्ग येथे पुरातन तटबंदीजवळ शिवसृष्टी प्रकल्प उभारण्यात येत आहे। या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा 29 फुटी पुतळाही उभारण्यात येणार आहे। महाराष्ट्रातील पहिले ध्यान केंद्र रत्नागिरीत उभारले जाणार आहे। मालगुंड येथील प्राणी संग्रहालय उभारले जाणार असून हे प्राणी संग्रहालय पर्यटनाचा दुवा म्हणून काम करेल, असा विश्वास उदय सामंत यांनी भूमिपूजन सोहळ्यावेळी व्यक्त केला आहे। प्रत्येकासाठी कुतूहलाचा विषय असलेले अतिवेगवान जेट स्की, स्कुबा डायव्हिंग बोट, सेलिंग बोट या प्रकल्पांच्या माध्यमातून स्थानिकांना रोजगार आणि स्वयंरोजगाराची दालने उघडली जाणार आहेत। रत्नागिरीचा विमानतळ टर्मिनल इमारतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ झाला असून हे विमानतळ सुरू झाल्यानंतर उदय सामंत यांच्या माध्यमातून रत्नागिरीच्या पर्यटन विकासातील मानाचा तुरा ठरेल, एवढं मात्र निश्चित। लोकमान्य बाळ गंगाधर टिळक शासकीय विभागीय ग्रंथालय या इमारतीचे महत्त्व लक्षात घेता उदय सामंत यांनी इमारतीचे नूतनीकरण, ग्रंथसंपदा जतन करण्यासाठी अद्ययावत सुविधा, परिसर सुशोभीकरण यांचा निर्णय घेतला आणि ग्रंथालय नूतनीकरणासारख्या निर्णयातून उदय सामंत यांनी विकासाची व्याख्या अधिक व्यापक केली। उदय सामंत यांच्या प्रयत्नातून कुवारबाव येथील जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या इमारतीचे बांधकाम व पूर्ण इमारतीचे नूतनीकरण झाले आहे। स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्या मजल्यावरही वाचक कक्षाचा उपयोग मोठ्या प्रमाणात होत आहे। रत्नागिरीतील गोळप ग्रामपंचायत या ठिकाणी 5 गुंठे जाग्यावर सौर ऊर्जा प्रकल्प दिमाखात उभारणार आहे। हा प्रकल्प महाराष्ट्रात रत्नागिरी पॅटर्न या नावाने प्रसिद्ध झाला। अशा पद्धतीचा प्रकल्प साकारणारे उदय सामंत हे महाराष्ट्रातील पहिले लोकप्रतिनिधी ठरले आहे। जाकीमिरा या गावी कैलासवासी बाळासाहेब सावंत स्मारक व स्मृतिशिल्प उभारले। कोकणाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणारे रत्नागिरीचे लोकनेते शामराव पेज यांचे स्मारक उभारणीचे काम कुवारबाव येथे प्रस्तावित आहे। त्यासाठी उदय सामंत ताकदीने प्रयत्न करत आहे। रत्नागिरीत संतश्रेष्ठ श्री गाडगे बाबा व श्रीमान भागोजी शेठ कीर यांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात येणार आहे। गुरुदेव रवींद्रनाथ टागोर स्मृतिशिल्प अनावरण करण्यात आले आहे। यावेळेस बोलताना न्यायमूर्ती भूषण गवई यांनी उदय सामंत यांच्या विकास कामांबाबत सकारात्मक दृष्टिकोन, आश्वासन पूर्तीची वृत्ती तसंच डायनॅमिक लीडरशिपचे तोंड भरून कौतुक केले आहे। तुर्तास रत्नागिरीतील उदय पर्वात येथे स्वल्पविराम। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।